कोकणकड्यानंतर सोशाला हे शिवदुर्गाचं खूप मोठं क्लाइम आहे. आणि सगळेच जण चांगल्या कामासाठी मंदिरात जातात, देवाला भेटतात. तर आज आम्ही आमच्या देवाला भेटायला आलो आहे, आमचा सह्याद्रीचा देव. सोशाला 2011 मध्ये स्विस टीमने केलेला आहे 3 क्लाइंबर्सनी. एली, यानिक आणि गिवानी. त्यानंतर भारतात अजून कोणी त्याच्यावर म्हणजे प्रयत्नसुद्धा केलेला नाही आहे. व्हिजनच नव्हती की हिमालयात जायचं आणि रॉक क्लाइम्बिंग करायचं. रोहित ॲक्च्युली त्या क्लाइंबर्सला भेटला होता 2012 जेव्हा ते इंडियात आले होते. त्या टायमाला त्याला विचारलं ह्या वॉलबद्दल, सोशालाबद्दल. त्यांनी थोडी इन्फॉर्मेशन दिली अँड देन फिल्म पाहिली होती. आणि त्या फिल्म बघितल्यानंतर ॲक्च्युली कळलं की हिमालयात खूप जास्त बिग वॉल्स आहेत आणि तिथं प्युअरली ट्रॅड करता येईल, जे सह्याद्रीत बऱ्याच वेळा कॉम्प्रोमाइज करावं लागतं रॉकमध्ये. पण तेव्हा असं लगेच नव्हतं की आत्ताच जाऊन करायचं. फ्युचरमध्ये सोशाला करायचा प्लॅन करू आणि आपण सोशाला करायचं ट्राय करू असं आमचं ठरलं होतं. कारण का हिमालयातली ही आपली पहिलीच मोहीम होती, तर तिथं क्लाइम्ब करण्यासाठी आपल्याला खूप तयारी करावी लागणार आहे. मग सह्याद्रीतल्या बिग वॉल करायला लागलो. कोकणकडा सगळ्यात टफ होती त्यातली, ती सेंटर रूट करणं. 4 वर्ष आम्ही ट्राय करत होतो आणि ती मोठी जर्नी आम्ही पार केली. खूप डिफिकल्ट होतं ते आणि त्यातनं बरंच काही शिकलो. आणि देन वाटलं की मग सोशाला करूया. ठरवलं की बाकी काहीच करायचं नाही, कुठंच क्लाइम्बिंगला जायचं नाही, फक्त एकच ठेवायचं की सोशाला यावर्षी आपल्याला क्लाइम्ब करायचं आहे. तर तिथं क्लाइम्ब करण्यासाठी आपल्याला खूप तयारी करावी लागणार आहे. कारण की सगळ्यांसाठी हा नवीन टेरेन होता. माहीत होतं की डिफिकल्टी लेवल जास्तच असणार आहे. मेन तर वेदर चॅलेंज आहे. प्रत्येक फॅक्टर तुम्हाला परफेक्ट लागतो, म्हणजे वेदर म्हणा, इक्विपमेंट म्हणा, टाईम, सीझन, टीम, खूप सारे फॅक्टर. एक फॅक्टर जरी गेला तिकडनं की ती कोलॅप्स होऊन जाते कुठेतरी. टीम डिसाईड केली की कोण कोण येणार आहे, मग क्लाइंबर किती जण घ्यायची, सपोर्ट टीममध्ये किती जण घ्यायची, आपले लीडर कोण असणार आहे. त्याच्यानंतर मग आम्ही सचिन गायकवाड सर जे त्यांच्या कानावरती घातलं की अशी अशी वॉल आहे, त्यांना सगळी माहिती सांगितली. बिकॉज सचिन सरांना हिमालयातला एक्सपिरियन्स होता आणि बाकी तसं हिमालयातला एक्सपिरियन्स असणारे बरेच कमी होते आमच्याकडे. ग्रुप बनवला. ग्रुपवरती रोज रात्री मीटिंग व्हायची, कारण की सगळे आपापल्या जॉबवरती आपापल्या कामात असायचे. रात्री प्लॅनिंग व्हायचं की उद्या कोणतं काम करायचं आहे. आम्ही 3 ते 4 महिने फक्त प्लॅनिंग आणि पॅकिंगच करत होतो. 19-20 तारीखला निघायचा आमचा प्लॅन झाला होता. आम्ही जेव्हा निघायचं होतं त्याच्या कंटिन्युअसली आधी सगळं रिपोर्ट्स बघत होतो. न्यूज येत होत्या की जिथं आम्हाला जायचं आहे रक्षमला, नेमके त्याच रूटवरती कमीत कमी 7-8 लँडस्लाईड झाले. खूप लोकांचं पण अनफॉर्च्युनेटली डेथ्स झाल्या व्हॅलीमध्ये. खरं तर मी घरात लँडस्लाईडची न्यूजच सांगितली नाही. मी त्यांना सांगितलं की आमच्या असंच गाडीचा इश्यू आहे, त्यामुळे आम्ही लगेचच निघणार नाही आहे. तर थोडं अजून आमचं जजमेंट थोडं डगमगायला लागलं की ह्या वर्षी राहतं आहे का काय. पण आम्ही कॉन्फिडेंटली म्हणत होतो की नाही, आपल्याला करायचंच आहे, काही झालं तरी चालेल, आपण थोडं लेट करू पण आपण करू. बट खूप डिलेज झाले. ॲटलिस्ट 1-1.5 महिना डिले झाला. आजची मोहीम आहे शिवदुर्गसाठी फार अभिमानाची आणि गर्वाने सांगण्याची मोहीम आहे. त्यासाठी मी थोडेसे 2 शब्द जास्त घेतोय. आपले सोशाला हे हिमाचल प्रदेशातील सांगला व्हॅलीमधील एक जे गाव आहे रक्षम, या रक्षम गावाजवळ हा सोशाला पीक आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून 4700 मीटर आहे. आपण ही उडी कधी घेतलेली आहे किंवा आपल्याला कॉन्फिडन्स हा कुठून आला, तर त्यासाठी जे आपण कोकणकडा सर केला, सह्याद्रीतील सर्वोच्च कडा आपण त्याला म्हणतो, 1800 फूट. हे 1800 फूट क्लाइम्ब केल्यानंतर आपल्याला हा आत्मविश्वास आलेला आहे.
एक टीम निघाली म्हणजे शिवम आणि भूपेश बाय कार. आणि नियर नाशिक बॅरली 40 किलोमीटर्स आधी गाडी बंद पडली. सब मेकॅनिकल इश्यू. आम्ही रात्रभर थांबलो गाडीत आणि दुसऱ्या दिवशी टो करत नेत होतं. त्या टो क्रेनवाल्यानेच गाडी ट्रकमध्ये ठोकून दिली आणि आमची गाडी पण आय थिंक सगळ्यांसाठी रिअल ॲडव्हेंचर तर तोच झाला, स्पेशली मला आणि शिवमसाठी. त्यामुळे इथं येईपर्यंत टेन्शन होतं. आम्हाला माहीत होतं की एकदा गावात पोचलो की आम्ही क्लाइंब करतो. त्यामुळे सगळ्यात पहिला मोठा टास्क होता तो ते गावापर्यंत पोहोचणार. लक्ष्मणला पोचायच्या आधीच पाऊस सुरू आला. भिजत आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आल्यानंतर असं होतं की कधी सोशाला बघतोय. टीमला एक उत्सुकता झाली की नक्की सोशाला हाय कुठं. सरांनीच आमचे आवाज झाले की अरे वेदर क्लिअर झाले. फक्त टॉप दिसला, मधलं काहीच नाही दिसलं की मधला रॉक नाही काय नाही. डायरेक्ट समिटचा रॉक दिसला आणि तेव्हा असं वाटलं की एवढ्या हाईटला जायचं आपल्याला. म्हणजे असं मनात भीती बसली की आपण हे क्लाइंब करू शकू की नाही. तर माझी तर एक फाटूनच गेली की बाबा नक्की एवढं टॉपवरती दिसतंय कुठं. आपण विलेज एवढं खाली दिसतंय, तो टॉप एवढं उंच दिसतंय. आजूबाजूला स्नो कॅप दिसत होते फक्त, की स्नो टॉप जे आपण म्हणतो स्नो कॅप ते दिसत होते. म्हणलं अरे बापरे लयच उंच आहे. आणि मला ओके चलो जाऊयात. सचिन सर सगळं लेट करत होते. कसं वाटतंय? दुसरा दिवस आला, तिसरा दिवस आला रक्षणमध्ये. तेव्हा सचिन सरांना बरं नव्हतं वाटत. रात्रभर सर झोपायचे नाही, डोकं दुखायचं त्यांचं. डॉक्टरने सांगितलं की यांचं ॲल्टिट्यूड आत्ता जी आहे त्याच्यापेक्षा कमी ॲल्टिट्यूडला गेले पाहिजे तर त्यांचं ब्लड प्रेशर कमी होईल. त्यांना तिथं थांबवणं ही आमच्यासाठी एक रिस्क होती. तर मग आम्ही त्यांना पुन्हा रिटर्न पाठवण्याचा प्लॅन केला. खूप मोठा धक्का बसतो कुठेतरी टीमला, कारण की द एक्सपिरियन्स ही हॅज इन द हिमालयाज. म्हणजे आमच्या 7 जणांपैकी फक्त सरांनाच एक्सपिरियन्स होता हिमालयाजमधला. आम्ही बाकी म्हणजे फक्त हिमालयाजमध्ये फक्त असं फिरायला किंवा बोल्डरिंग वगैरे करायला गेलो आहे, बट नॉट इन द माउंटन्स वेअर सर्वायवल आणि वेदर. बघू काय होतं तिथे. थोडं ब्रिदिंगला त्रास होतो, BP शूट होतं. पहिल्यांदाच त्रास झाला. लेट्स सी क्या होतं. तुम्ही नीट करा क्लाइंबिंग. काय करू फोन करा आणि सर. पुढं चॅलेंज तर दिसत होतं की एवढे मोठी वॉल आहे आणि ही आपल्याला क्लाइंब करायची आहे. पण एक विचार मनामध्ये येत होता की ह्याच्या अगोदर ही वॉल ज्यांनी क्लाइंब केली ती फक्त 3 जण होते. आपण तर 5 जण आहे, 2 जण आपल्याकडे एक्स्ट्रा आहे आणि प्लस फिल्म मेकर पण आहे. काही मदत लागली तर तो पण आपल्याला मदत करू शकतो. म्हणजे आम्ही 6 जण आहे थोडक्यात. नंतर जसं आम्ही आमच्या कॅम्पवरती आलो, नंतर थोड्या वेळाने अजून जरा नीट बघायला चालू केलं सोशलाकडं. तेव्हा कुठं मनाला अख्ख्या टीमला म्हणजे आमची पहिली टीम पासून शांत वाटली की नाही बाबा आपण करू शकतो. जेव्हा आमच्या मीटिंग व्हायच्या तेव्हा एक कंटिन्युअसली चर्चा व्हायची की सोशालाच्या बेसला जायला रस्ता. जे रेकीचं प्लॅनिंग होतं ते तर फेलच गेलं अगोदर. आता आणि गावात कोणी यायला तयार नव्हतं, गाईड नव्हता इकडे. पण टीमने असं डिसाईड केलं की आपणच आपला रोड शोधू. एक म्हणतो अरे इकडने नाही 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 रोड बॅक साईडने आहे. कन्फ्युजिंग. ब्रिजवर आहे आता, बट कळत नाही रस्ता कुठून आहे. वरती तर असे बोल्डर्स आहे, तर क्लाइंब करून फायदा नाही कारण की फोटोजला नाही जाता येणार. अरे वॉल तर दिसते,
सो जवळ तर आहोत, फक्त राईट रस्ता मिळायला हवा आता लवकरच. आम्ही आमचे प्रयत्न तर करत होतो, कसं तरी करून आपल्याला त्या बेस कॅम्पपर्यंत पोचायचं आहे. 3 दिवस तर आम्हाला रस्ता शोधण्यामध्ये गेले. प्लॅन असा केला की 6ची टीम आहे, 3 लोक पहिला दिवस जातील पोर्टर्स घेऊन, 8 पोर्टर्स घेऊन, आणि दुसऱ्या दिवस 3 लोक जातील परत 8 पोर्टर्स घेऊन, कारण की सामान पण खूप होतं, एका दिवसात पॉसिबल नव्हतं. आणि तोपर्यंत स्टील रस्ता नव्हता माहिती. मी आणि समीर सकाळी 5 वाजता उठून, ज्या दिवशी ॲक्च्युअल टीम निघणार होती, आम्ही पुढे निघालो रस्ता शोधण्यात. अर्धापर्यंत आम्हाला बऱ्यापैकी रस्ता मिळाला आणि मागून एक 9 वाजता रोहित, योगेश, शिवम विथ पोर्टर्स निघाले. त्यांना आम्ही भेटलो, रस्ता दाखवला आणि आम्ही परत आलो. देन शिवम जायचा तिथपर्यंत, ड्रोन फ्लाय करायचा, ड्रोनमधनं पॉसिबल वे शोधायचो की कुठनं आपल्याला जाता येईल. पुढचा रस्ता थोडा कन्फ्युजिंग आहे, त्याच्यात झाड आहे खूप, सो बघतोय किती चालायला लागणार आहे झाडामधनं. तसा करून आम्ही रोड शोधला. सगळ्यात टफ सेक्शन चालू झाला आहे ट्रेकमधला. हे सगळ्या बोल्डर्सवरून क्लाइंब करावं लागतं आहे. खूप डिफिकल्ट ट्रेक वाटत होता. असं वाटते नळीची वाट, AMK, माकड वाट, कळसुबाई सगळे एकसाथच ट्रेक करतात, एवढं इन्क्लाइन आहे. पोर्टर्सनी तर एवढं वेट उचललं आहे, म्हणजे एवढं वेट घेऊन चालणं एकदम, म्हणजे काही जण चप्पलवरती आहेत, आम्ही ते एकदम शूज, वॉकिंग स्टिक, म्हणजे खूप ग्रेट आहेत ते लोक. आलो चिल्ड्र इतकं फॉगी आहे की कळत नाही की बरोबर जागेवर आलो आहे का नाही. एवढीच आम्हाला फ्लॅट जागा भेटेल, बाकीचे आम्हाला करायला लागेल. फायनली सोशालाच्या बेस कॅम्पला पोचलो आहे आणि आम्हाला सोशालाने पण दर्शन दाखवलं आहे. सकाळपासून क्लाउडी होतं, पण इथं आल्यावरती सोशालाने दर्शन दाखवलं आहे. आले म्वा. पुढचे 2 दिवस पण पाऊस दाखवतोय, त्यामुळे वाटत नाही की क्लाइंब करता येईल. सो खाली टीम आहे ती खालीच थांबणार आहे, आम्ही इकडे तोपर्यंत बेस कॅम्प सेट करू. ते बेसपर्यंत पोचले सुखरूप, सगळं सॉर्ट झालेलं. आणि आम्ही फुल एक्सायटेड, चलो आता उद्या पूर्ण टीम बाय दिस टाईम वरती राहील बेस कॅम्पला. बट ऑब्विसली सोशाला डिले. वाट बघतोय पाऊस उघडायची, ऊन पडायची. म्हणजे एक दिवस गेला चला, नंतर दुसरे दिवशी जाता येईल, पण नाही दुसऱ्या दिवशी पण वेदर खराब. आई म्हणलं जायचंय की नाही आता वरती आपल्याला. परत प्रोग्रेस थांबली. सगळ्यात मोठं चॅलेंज होतं की आम्हाला पाणी, कारण की पाण्याचा सोर्स आम्ही बघितलं की डायरेक्ट गावात आहे, तिथून जवळजवळ एक 4-5 तासाचा ट्रेक आणि डायरेक्ट बेस्ट, कुठेही पाणी नाही. वॉटर स्ट्रीम नाही आहे, कुठे ड्रिपिंग वॉटर नाही आहे, काहीच नाही आहे. पण पावसाचा कुठेतरी फायदा तरी झाला की आम्ही ते पाणी स्टोअर करू शकत होतो. म्हणजे आम्ही प्यायचं पाणी जे होतं, मेन जो आमचा प्रॉब्लेम, तो सॉल्व्ह होत होता. सो यांनी तिकडे रेन वॉटर हार्वेस्टिंग सुरू करून दिली. आणि असं करून करून आम्ही ऑलमोस्ट 150 लिटर पाणी गोळा केलं होतं. आणि त्यामुळे आम्हाला गावातून पाणी मागवायची गरज पडत नव्हती. खूप कडक ऊन आलाय आज खूप दिवसानंतर. जबरदस्त. खालून आज दुसरी टीम स्टार्ट करते ट्रेक. एक 3-4 वाजेपर्यंत बेस कॅम्पला येतील. कसं वाटतंय ओंकार फायनली बेस कॅम्पला येऊन?
4 दिवसाची प्रतीक्षा केली वरती यायला, पण वेदरने आम्हाला येऊन नाही दिलं. पण आज योग आला येण्याचा. वेदर सकाळी एकदम चांगलं होतं आणि आम्ही ठरवलंच होतं पाऊस असेल तरी काही करून निघायचं. समय खपला, बाकी काय नाही. खपलं नाही फुल खपला. अजून नाही खपला. एवढं पाणी खपला तू. अरे चल तुझा बर्थडे होऊ द्या, तुला बघतो मी. काय ट्रॅक होता. फायनली टीम पोचली आहे. 10 तारखेला गणपतीच्या दिवशी पूर्ण टीम बेस कॅम्पला, सोशालाच्या बेस कॅम्पला पोचली. आणि त्या संध्याकाळी आम्ही फोरकास्ट चेक केला. लकीली पुढचे 8 दिवस, 1 वीक आम्हाला क्लिअर विंडो दाखवत होतं, ऊन वगैरे. सगळे खुश झाले. आणि आम्ही जे प्लॅन करून आलो होतो तेही 7-8 दिवसाचं होतं. सगळं तयारी सुरू आली. सो दुपारनंतर वी वर लाईक की आपण अटेम्प्ट देऊ. तर पूजा वगैरे झाली रॉकची. जे सह्याद्रीजमध्ये आम्ही करतो इकडे, सो तेच रिच्युअल आम्ही तिथे फॉलो केलं. सो क्लाइंब स्टार्ट झालं. ऑल द बेस्ट. एकदम सेफ. ऑल द बेस्ट. क्लाइंबिंग स्टार्ट करतोय. भूपेश पूल. डे 2ला मग रोहितने सेकंड पेच ओपन केला. कडक. क्लिप. पहिलं पीच भूपेशने केलं, दुसरं मी केलं, तिसरं योगेश चालू करतोय. दहीहंडी इथंच कापली. एक अशी आयकॉनिक क्रॅक आहे. पेरली लाईक टॉपला 2 बोल्ड्स आहे, बट फर्स्ट 50-60 फीट इज तो फ्री लाईक फुल ट्रॅड. सगळ्यांची इच्छा होती ती क्रॅक करायची आणि मी पण खूप असा की अरे. मग असं वाटायला लागलं की 3 दिवस झालेत ऑलरेडी. विंडो फक्त 7-8, 8 ते 9 दिवसाची आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला सगळं क्लाइंब कम्प्लीट करायचं आहे. टोटल 19 पीच आहेत. आम्ही फक्त 4थ्या पीचला पोहोचलो आहे. सो हे ह्या दिवसामध्ये कसं कम्प्लीट होणार. पिचेस झाले. वाइंडअप 2 पीच केले. तर क्रक्सने माझा बोटाचा क्रश केलाय. हातावर हॅमर बसले पिटॉनिंग करताना. ऑलमोस्ट 10 पीचपर्यंत पोहोचेपर्यंत खूप लेट होत गेला आम्हाला. सुरुवातीला काय वाटलं नाही. तर वरतून रोज खाली टेंटमध्ये यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती परत तेवढा ॲसेंड करायचा. बिकॉज रोज ॲसेंड करणं हा एक मोठा टास्क बनत गेला. आम्हाला ऑलमोस्ट 1,500 फूट ॲसेंड करावं लागायचं. पिच 14 ओपन करतो आता आपण.
वेदर खूप थंड आहे. होपफुली पाऊस नको पडायला. हे अरे काय सटकतंय, रॉक ओला आहे चायला. पुता ओय वॉच. ऑल गुड. नाही थोडं क्रॅक घुसली. ठीक आहे, नॉट बॅड. होल्ड तुटताय रे. वेदर खराब झालं आहे. आय थिंक आता वाइंड अप करावं लागेल. आज अजून एक पीच झाला. आणि वरती पाऊस म्हणजे खालच्यासारखा नव्हता, वरती लगेच जाणवायचं, कारण की विंड गार असायची आणि पाऊस पण खूप पडला. आणि खाली यायला इवन दो इट्स रॅपलिंग 40 to 45 मिनिट्स लागले आम्हाला. सकाळ रात्रीपासूनच पाऊस चालू आला. आणि परत आम्हाला 3 दिवसाचं खराब वेदर मिळालं. अरे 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 अरे. आणि जो पाऊस बेकार चालू झाला म्हणजे एक असं पण व्हायचं की ट्रेनमध्ये बसून नुसतं वैतागायचं, अरे पाऊस पडतोय हा. ह्या कंडिशनमधनं आम्ही रोज संध्याकाळी पिक्चर बघायचो, आम्ही वेब सिरीज बघायचो. होप असायची की दुसऱ्या दिवशी क्लिअर मिळेल, बट तसं नाही व्हायचं. सकाळी बघायचो टेंटची झिप ओपन करून, पूर्ण फॉग असायचा, काही दिसायचं नाही. परत झोपायचो आम्ही. त्यामुळे आमचे दिवसही वाढत होते. कंटिन्युअसली सगळ्यांच्या सुट्ट्या संपत आल्या होत्या. सर्वांना ऑफिसमधनं फोन यायला लागले. समीरला तर टर्मिनेशनचा मेल पण आला होता. थोडीशी भीती वाटत होती की काही निर्णय यांच्याकडून घेताना चुकतील का काय, किंवा कोण सिनियर माणूस नाही असं. तिथे एक चांगलं तर फोनचं नेटवर्क पण होतं, पण रोज डेली सर अपडेट घेत होते. म्हणजे त्यांची कमी आम्हाला त्यांनी भासून नाही दिली की बाबा मी नाही आहे इथे, मी माझ्या घरी आहे. क्लायमिंगचं काही नाही वाटत आहे. झुमर उघडत चालले तू उघडत. झुमरिंग से डर लगता है साहब, क्लाइंबिंग से नहीं. विंडोज मिळत नव्हती, चान्सच मिळत नव्हता क्लाइंब करण्यासाठी. आय थिंक टीममध्ये पण असं कुठेतरी झालं असेल की सगळे फ्रस्ट्रेटेड होते, किंवा जस्ट की एव्हरीबडी सो एक्सायटेड, आणि कुठेतरी डिसअपॉइंटमेंट होऊन जाते. काय मशी धाकधूक लागली होती की आता इतक्या लांब जाऊन परत रिपीट जायला लागते काय, किंवा परत होईल काय असं होत होतं. पण सगळ्यांनी चर्चेतून असंही होत होतं की नाही होईल, थोडं राहिले आता थोडं राहिले, आता होईल 2 दिवसात, पाऊस 2 दिवसात उघडेल, पाऊस 3 दिवसात उघडेल, असं करून. खूप दिवसानंतर ऊन आलंय, टेंटमधनं बाहेर निघते त्यामुळे. हा भारी. वेट करत होतो की विंडो कधी ओपन होईल. फायनली काल दुपारून थोडं क्लिअर झालं, आणि तेच म्हटलं की ॲडव्हान्टेज घ्यायचा आहे, म्हणून मग सगळे आज 5 वाजता उठले, ब्रेकफास्ट वगैरे रेडी, आणि आता वॉलवर चालले. ब्लड फ्लो पाहिजे, ब्लड फ्लो. आम्ही परत 2-3 पिचेस ओपन केले. प्रत्येक पिचने 1 दिवस घेतलेला आहे ऑलमोस्ट. दिवसाला एकच पिच क्लाइंब व्हायचा, आणि आमची प्रोग्रेस तेवढीच व्हायची. एक पिच, कधी कधी तर अर्धा पिच झालेला आहे. तर तिथून आम्हाला रोज असं वरती बघताना वाटायचं हा आपल्याला हे समिट आहे, उद्या होऊन जाईल, उद्या होऊन जाईल. 15 पिचचं हे स्टेशन आहे. इथून आता योगेश वर चाललाय, आणि ह्या पिचच्या बाजूला असं खतरनाक व्ह्यू आहे ना बाबू, डायरेक्ट ड्रॉप. 17 पिच.
ऑलमोस्ट समिट जवळ पोचत होतो. वेदर खराब झालं आहे तर खाली वाइंड अप करतो आता. पाऊस यायच्यात खाली जायचं. आम्ही कुठेतरी लगेच खाली जायचो कारण की इट्स नॉट वर्थ द रिस्क. खूप डिले झाले आणि आय थिंक सोशाला कुठेतरी आम्हाला पण टेस्ट करत होता. और मे बी आम्ही सगळे एवढे ॲडमेंट होतो की नाही सोडायचंच नाही. ऑलमोस्ट सगळ्यांची मनाची तयार झाली होती की आता जॉब गेला तरी चालेल, सगळ्यांचा बिझनेस गेला तरी चालेल, पण सोशलला क्लाइंब करून जायचा. नॉट चेक डिग्री ऑल गुड गुड चल. हँगरला पोहोचला. हो फक. समिट. हो समिट आहे समिट. Etched in the stone, forever on thrones. Histories made in the moments. Heroes collide. It's all on the line with our backs against the wall. We came to fight. We came to take what was meant to be ours. There's no place to hide. Yeah, it's written all over the stars. Nothing will stop us against all the odds. Just like we promised. We came to एक नंबर. कर्पूर गौरम. जाम मिस केलं तुम्हाला दोघांना माहिती आहे का शिव.